सुप्रीम कोर्टर राय हे एन तायनम की महाविकास आघाड़ी सरकार मुखिया उद्धव ठाकरे आज सीएम हुदे बगी केदाय और उद्धव ठाकरे आज फेसबुक होते ते महाराष्ट्र हर और बांग एमएलए को लैयाकात को जे जहां हर को बेनाव के दिया सीएम तिहिंग आएगी धोखा को एमातिया। महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र। आज बऱ्याच दिवसानंतर या विचित्र वेळेला आपल्याशी संवाद साधतोय। अशी वेळ पूर्वी एकदा आली होती, आपल्यालाही तो दिवस आठवत असेल। देशात अचानक लॉकडाऊन केला गेला, आपण सगळेजण सैरवैर झालात, अस्वस्थ झालात, आता काय होणार म्हणून रस्त्यावरती आलात। आणि त्या वेळेला देखील मी साधारणतः याच वेळेला 10-10:30च्या सुमारास आपल्याशी संवाद साधून आपल्याला मी आश्वस्त केलं होतं की काळजी करण्याचं कारण नाही, ज्या गोष्टी आपण चालू ठेवलेल्या त्या चालूच राहतील।